नमस्कार मैत्रिणींनो, स्मिता कांबळी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम खास आणि मसालेदार कोळंबी बिर्याणीची रेसिपी करणार आहोत. तर ही चविष्ट आणि झणझणीत कोळंबी बिर्याणी कशी बनवायची आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग आपण साहित्य पाहूया. तर इथे मी 1.5 किलो ताजी कोळंबी घेतली आहे आणि कोळंबी व्यवस्थित साफ करून त्यातला काळा धागा काढून घेतला आहे. त्याचबरोबर मी इथे 5 कांदे बारीक लांब चिरून घेतले आहे. 4 उभे बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहे. मी एका कढईत 2 टेबलस्पून तेल घातले आहे आणि त्याचबरोबर 1 टीस्पून तूप घेतले आहे. तेल तापल्यावर मी इथे बारीक चिरलेला कांदा घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे व थोड्या वेळाने मी यात अख्खा गरम मसाला घालणार आहे. ह्या अख्ख्या गरम मसाल्यात मी 2 तमालपत्र, 4-5 स्टार फूल, 6-7 लवंगा, 2-3 लहान वेलच्या, 10-12 काळी मिरे आणि 1 इंच दालचिनी घालते. 2-3 मिनिटांनंतर त्यावर मी थोडा कढीपत्ता व उभा चिरलेला टोमॅटो घालून एकजीव करून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, गरम मसाला आणि कढीपत्ता छान परतून झाल्यावर त्यावर मी 2 टीस्पून आलं लसूण पेस्ट घालून छान परतवून घेणार आहे. आता मी यामध्ये चीर पडलेल्या 2 हिरव्या मिरच्या घालते आहे. सगळं छान एकजीव झाल्यावर त्यात 2 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून हळद व चवीनुसार मीठ घालून छान एकजीव करणार आहे. आता एकीकडे स्वच्छ धुतलेली कोळंबी मी ह्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये घालून मिक्स करून त्यात मी 1/2 वाटी पाणी घालून मीडियम फ्लेमवर 15 मिनिटं शिजू देणार आहे. जोपर्यंत आपला कोळंबी मसाला तयार होतोय तोपर्यंत आपण भात शिजवून घेऊया. मी इथे उकळत्या पाण्यामध्ये 1 तमालपत्र, 1 इंच दालचिनी आणि 4-5 लवंग व 2-3 वेलची घेतली आहे आणि मी 20 मिनिटे अख्खा बासमती तांदूळ पाण्यात भिजत घातला होता आणि 20 मिनिटांनंतर त्यातलं पाणी काढून एका चाळणीत ठेवला होता. तो तांदूळ आपण ह्या उकळत्या पाण्यात घालूया आणि त्यावर चवीनुसार मीठ घालते. मी आता हाय फ्लेमवर तांदूळ 70% शिजवून घेते. 70% भात शिजल्यावर मी एका चाळणीत हा भात काढून घेते आहे. आता एकीकडे आपला कोळंबी मसाला सुद्धा तयार झाला आहे. आपण आता बिर्याणीचा थर लावून घेऊ. सर्वात आधी मी टोपाला तूप पसरवून लावते आणि त्यावर कोळंबी मसाल्याची 1 लेयर लावून घेते. कोळंबीचा थर मी इथे व्यवस्थित पसरवून घेत आहे. आता त्यावर मी 70% शिजलेल्या भाताचा थर लावून घेते. आपल्याला भात देखील व्यवस्थित पसरवून घालायचा आहे. त्यावर मी थोडी चिरलेली कोथिंबीर व बारीक चिरलेली पुदिना घालते. परतवून घेतलेला कांदा पसरवते व 2-3 कांड्या केसर घालते. आता पुन्हा मी कोळंबी मसाल्याचा थर सगळ्या बाजूने पसरवून घेते आणि त्यावर पुन्हा एकदा भाताचा थर लावून घेऊया. आता मी केलेल्या बिर्याणीचे सर्व थर लावून झाले आहे आणि त्यावर मी एक केशरी फूड कलर स्प्रेड करते व पुन्हा कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा पसरवून घेऊन 3-4 कांड्या केशराच्या घालून मीडियम फ्लेमवर तवा ठेवून त्यावर
बिर्याणीचा टोप बंद करून 20 ते 25 मिनिटे शिजवून घेते. वीस ते 25 मिनिटांनंतर आपण बघू शकता बिर्याणी व्यवस्थित वाफेवर शिजली आहे. मी तुम्हाला कोळंबीचा मसाला व कोळंबीसुद्धा व्यवस्थित शिजली आहे का हे दाखवते. आणि मसालासुद्धा सगळीकडे छान पसरलेला आहे. आता मी ही बिर्याणी कांदा व लिंबूसोबत सर्व करते. ही माझी रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटद्वारे कळवा की माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. ही कोलंबी बिर्याणी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. We'll be right back.